गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. नमस्कार. गीतेच्या 10व्या अध्यायापर्यंत आपण आज पोहोचलेलो आहोत. मागच्या वेळेस आपण 10व्या अध्यायाची प्रस्तावना बघितली होती, जी ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिली आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी अनेक ओव्या त्याच्याबद्दल लिहिल्या आहेत. आपण त्या सगळ्या ओव्या मागच्या वेळेस बघितल्या होत्या. तर यावेळेस आपण 10व्या अध्यायाचे ॲक्च्युअल श्लोक बघू. सो लेट अस गेट स्टार्टेड विथ इंग्लिश ट्रान्सलेशन फर्स्ट. त्याच्यामध्ये आपले गुरु प्रभुपाद काय म्हणतात? श्री भगवानुवाच भूय एव महाबाहो शृणु मे परमं वच. परमं वचः. हे पहा, हे वाचलेलं सुद्धा जेव्हा अवनी वाचते ना तेव्हा किती चांगलं असतं. आता आय एम ट्राइंग टू इमिटेट हर. भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः यत्तेऽहं प्रीयमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया. हे आपण संस्कृत फक्त देवनागरीमध्ये लिहिलंय म्हणून आपण वाचलं, परंतु याचा अर्थ आपल्याला नाही कळला. ह्याचा अर्थ हा आहे की द सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड सेड, लिसन अगेन ओ माइटी आर्म्ड अर्जुन. महाबाहो म्हणजे माइटी आर्म्ड, ज्याचे बाहू महान आहेत किंवा बलवान आहेत. महाबाहो हे माइटी आर्म्ड अर्जुना, बिकॉज यू आर माय डिअर फ्रेंड, फॉर युअर बेनिफिट आय शॅल स्पीक टू यू फर्दर, गिव्हिंग नॉलेज दॅट इज बेटर दॅन व्हॉट आय हॅव ऑलरेडी एक्सप्लेन. आता आतापर्यंत जे सांगितलं त्याच्याविषयी चांगलं काहीतरी सांगणार आहे. हाऊज दॅट फॉर द इंट्रोडक्शन. सो लेट्स सी व्हॉट ध्यानदेव महाराज, सॉरी आपल्याला गीताई म्हणजे विनोबा काय म्हणतात त्याच्याबद्दल. एक सेकंड. डिड आय शेअर माय स्क्रीन? होल्ड ऑन, सॉरी अबाउट दॅट. शेअर स्क्रीन. गीताई, हिअर इट इज. ओके. फिरून सांगतो ऐक, वाक्य उत्तम मी तुझ, राखसी श्रवणी गोडी, तुझे मी हित इच्छितो. ही इतकी सुंदर मला गीताईची प्रत मिळाली बघा ऑनलाईन. त्याच्यामध्ये मराठीमध्ये कसा उच्चार असतो, ज आणि ज असे दोन उच्चार आहेत ना. तर ज असा जर उच्चार असेल तर त्याच्या खालती यांनी टिंब दिले बघा, तुझच्या खालती दिसतंय का तुम्हाला हे? हा, इथे तुझे तुझं लिहिलंय ना, त्याच्यामध्ये तू ज आहे, ते तू ज नाही आहे. म्हणजे समजा कोणी हिंदी वाचणारा असला तर त्याला ते मराठी कसं वाचावं याच्यासाठी त्यांनी किती चांगला उपाय केला बघा बरं. आणि राखसी श्रवणी गोडी तुझे असं आहे ना, ते तुझे नाही म्हणणार आपण. झ आणि झ हे दोन उच्चार आहेत ना मराठीमध्ये. तर किती सुंदर केलंय बघा ना. तर जिथे कुठे तो फरक येईल ना तेव्हा मी तुम्हाला दाखवीन. म्हणजे आता इथेच या खालच्या तिसऱ्या श्लोकामध्ये बघा तुम्ही, तिसऱ्या श्लोकामध्ये काय लिहिलंय, ओळखे जो अजन्मा. तर जोच्या खालती एक टिंब दिलंय, म्हणजे मग त्याचा उच्चार जो आहे, जो असा नाही, राईट. आणि अजन्म असा नाही, अजन्म असा आहे. तर किती क्लिअर केलाय पहा यांनी. म्हणजे त्या संस्कृत शब्दाचा उच्चार कसा झाला पाहिजे किंवा मराठी शब्दाचा उच्चार कसा झाला पाहिजे ते ह्या प्रतीमध्ये किती सुंदर लिहिलं. तर मी तुम्हाला ह्या सगळ्या यांच्या लिंक्स पाठवेन. म्हणजे माझ्याजवळ मी ज्या लिंक्स वापरतोय ना सध्या, त्या मी तुम्हाला पाठवेन. म्हणजे तुम्हालाही ते रेफर करायला चांगलं आहे ना. आणि कधी असं झालं की समजा एखाद्या ओवीचा किंवा एखाद्या शब्दाचा अर्थ जर आपल्याला नाही कळला तेव्हा हरकत नाही, आपण तो पुन्हा जाऊन कुठेतरी जाऊन त्याचं रेफरन्स बघू शकतो, अर्थ बघू शकतो, असं करू शकतो ना. फिरूनी सांगतो ऐक, वाक्य उत्तम मी तुझं. उत्तम म्हणजे आत्तापर्यंत सांगितलं यश चांगलं. राखसी श्रवणी गोडी, यू शुड लिसन टू इट अटेंटिव्हली, आणि त्याच्यामध्ये तुला रस उत्पन्न झाला पाहिजे. राखसी श्रवणी गोडी, तुला ते ऐकताना गोड वाटलं पाहिजे. श्रवणी म्हणजे ऐकताना. तुझे मी हित इच्छितो, म्हणजे हे आय एम कन्सर्न्ड अबाउट युअर वेलबिंग. तुझं जे हित आहे, तुझं ज्याच्यामध्ये चांगलं होणार आहे त्याची इच्छा माझ्या मनात आहे. तर किती सुंदर लिहिलंय बघा. राखसी श्रवणी गोडी, तुझे मी हित इच्छितो, कारण की आय एम युअर वेलविशर, दॅट्स वाय आय एम गोइंग टू टेल यू दिस. तर लेट्स सी व्हॉट किशोर कुलकर्णी आवर फ्रेंड हॅज टू से. किशोर आपले बंधू काय म्हणतात. वी विल लुक ॲट द मुक्त छंद फर्स्ट. तर मुक्त छंदामध्ये म्हणतात, अध्याय 10वा, श्री भगवान वाच. श्री भगवान म्हणती, हे पार्थ, पुन्हा ऐक माझा उपदेश श्रेष्ठ.
तू अससी प्रिय मित्र माझा, तुझे हित हा उद्देश माझा. हं? त्यानंतर वृत्तबद्धमध्ये काय म्हणतात? पुन्हा एकदा सांगतो मी तुलाची, असे अर्जुना श्रेष्ठ जे तत्व साची. मला पार्थ तुची अति प्रिय होसी, म्हणून तुला सांगतो जे हितासी. किती मस्त आहे ना. तुला एकदा मी पुन्हा सांगणार आहे जे तुझ्या हिताचं आहे. नाव लेट अस फाइंड आउट व्हॉट ज्ञानेश्वर महाराज हॅज टू से. We'll go into the Jnaneshwari. So let's see if we can get the Jnaneshwari with Marathi translation. दिसतंय का तुम्हाला हे पहिलं वाला? श्री भगवान वाच, भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः, यत्तेऽहं प्रीयमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया. हा पहिला श्लोक आहे. आम्ही मागील जे निरूपण केले ते तुझे अवधानची पाहिले, तव टाचे नभे भले पुरते आहे. आता पहा की ह्याचा जो अर्थ आहे तो काय आहे. श्रीकृष्ण म्हणाले, हे महाबाहो, माझ्या भाषणाने संतोष पावणाऱ्या तुला तुझ्या हिताच्या इच्छेने मी आणखी देखील सांगत आहे ते माझे श्रेष्ठ भाषण ऐक. तर याचा पहिल्या ओळीचा अर्थ असा आहे की आम्ही पूर्वी जे व्याख्यान केले ते तुझे लक्ष किती आहे हेच आजमावून पाहिले. आम्ही पूर्वी जे व्याख्यान केलं ते तुझं लक्ष किती आहे हेच आजमावून पाहिलं. त्यात ते अपुरं नाही तर ते चांगलं पूर्ण आहे असं आढळून आलं. म्हणजे आम्हाला असं कळलं की तू आत्तापर्यंत लक्षपूर्वक ऐकत होतास. ठीक आहे. घटी थोडेसे उदक घालिजे, तेणे न गळे तरी वरिता भरिजे, तैसा परिसवनी पाहिलासी तव परिसविजे, ऐसेची होतसे. याचा अर्थ हा आहे की घागरीत थोडंसं पाणी घालावं आणि ते गळलं नाही तर आणखी जास्त भरावं. त्याप्रमाणे तुला ऐकवून पाहिलं तेव्हा तुला आणखीन ऐकवावं असंच वाटू लागलं. म्हणजे आत्तापर्यंत जे सांगितलं ते उलट्या घागरीवर पाणी नव्हतं, ते सरळ घागरीमध्येच टाकलं होतं आणि त्या घागरीला छिद्र नाही आहे, त्यामुळे जे सांगितलं ते गळून नाही पडलं. त्यामुळे आता त्याच्यात आणखीन मी टाकणार आहे पाणी. ओके. अवचित यावरी सर्वस्व सांडिजे, चोख तरी तोची भांडारी कीजे, तैसा तू आता माझे निजधाम की. मला काय वाटतं मी हे सगळंच्या सगळं एकत्र वाचू का? म्हणजे मग कसं की ते आपण मराठीत एकत्र वाचलं ना, हे वाचण्याचं सुख मला मिळेल, आनंद मिळेल, तुम्हालाही ऐकण्याचं सुख मिळेल आणि अर्थ काहीच कळणार नाही. तर आपण अर्थ सगळा एका वेळेस बघू, म्हणजे मग काय आहे की तिथे काही मिस होणार नाही आपला. ठीक आहे. लेट्स जस्ट डू दॅट. आय थिंक दॅट विल बी बेटर. मागच्या वेळेस मी तो प्रयोग केला होता, एक एक ओवी आणि त्याचा अर्थ वाचायचा, पण ते इट डिड नॉट वर्क आउट दॅट वेल. सो लेट अस सी इफ वी कॅन गेट दिस डन इन अ डिफरंट मॅनर. होपफुली इट विल वर्क बेटर दिस टाइम. तैसे अर्जुना येऊ ते सर्वेश्वरे, पाहोनी बोलिले आदरे, गिरी देखोनी सुभरे मेघू जैसा. तैसा कृपाळुवांचा रावो, म्हणे ऐके गा महाबाहो, सांगितलाची अभिप्रावो सांगेन पुढती. प्रतिवर्षी क्षेत्र पेरिजे, पिके तरी वाहो नुबगिजे, पिकासी निवाडू देखिजे अधिकाधिक. पुढत पुढती पुटे देता, जोडे वानियेची अधिकता, ते सोने पांडुसुता शोधूची आवडे. तैसे एथ पार्था, तुझ आभार नाही सर्वथा, आम्ही आपुलियाची स्वार्था बोलोनी आम्ही. अगा बाळका लेव विजेले. आता ह्याचा अर्थ काय मला माहित नाही, पण विल फाइंड आउट. त्याप्रमाणे ते काय जाणे, तो सोहळा भोगणे जननीयसी दृष्टी. तैसे तुझे हित आघवे, जव जव का तुझ फावे, तव तव आमुचे सुख दुणावे ऐसे असे. आता असो हे विकडी, मज उघड तुझी आवडी, म्हणून तृप्तीची सवडी बोलता न पडे. आम्हा येतुलियाची कारणे, तेची ते तुझशी बोलणे, परी असो हे अंतःकरणे अवधान दे. ऐके ऐके सुवर्म, वाक्य माझे परम, जे अक्षरे लेऊनी परब्रह्म तुझ खेवासी आले.
एवढं सगळं आपण जुन्या मराठीतलं वाचलं. आता आपण नवीन मराठीतलं वाचू. पुन्हा एकदा सगळं पूर्णच एकदा वाचतो, की आम्ही पूर्वी जे व्याख्यान केलं ते तुझं लक्ष किती आहे हेच आजमावून पाहिलं. त्यात ते अपुरं नाही तर ते चांगलं पूर्ण आहे असं आढळून आलं. घागरीत थोडंसं पाणी घालावं आणि ते गळलं नाही तर आणखी जास्त भरावं, त्याप्रमाणे तुला ऐकून पाहिलं. तेव्हा तुला आणखीन ऐकवावं असंच वाटू लागलं. एखाद्या अकस्मात आलेल्या मनुष्यावर आपलं सर्वस्व सोपवावं आणि तो प्रामाणिक आहे असं आढळून जर आलं, त्यालाच खजिनदार करावं. आपल्याला समजा ट्रेझरर नेमायचं असेल ना, किंवा आपला अकाउंटंट म्हणा, किंवा ज्याला आपल्याला आपली प्रॉपर्टी मॅनेज करायला द्यायला आपली इच्छा असेल, तर समजा एखादा माणूस आला आपल्याकडे, तर तो जर प्रामाणिक आहे असं जर कळलं, तर आपण त्याला खजिनदार बनवू शकतो. पण तो प्रामाणिक नाही असं कळलं, तर मग आपण त्याला खजिनदार नाही बनवणार, नाही का? त्याप्रमाणे आम्ही तुला सांगितलेलं तू लक्षपूर्वक ऐकतोस अशी आमची खात्री झाल्यामुळे, म्हणजे कृष्ण अर्जुनाला म्हणतायत की तू आत्तापर्यंत मी तुला जे सांगितलं ते तू पूर्णपणे ऐकलं अशी माझी खात्री आहे. त्यामुळे आता तू आमचं राहण्याचं ठिकाण झालेलं आहेस. आता तू आमचं राहण्याचं ठिकाण झालेलं आहेस, नुसतं ऐकण्याचं नाही. आय वॉन्ट टू लिव्ह इन युअर माइंड, विच इज व्हॉट विल हॅपन. म्हणजे आपलं मन जर अर्जुनासारखं निर्मळ झालं, तर त्याच्यामध्ये भगवंत येऊन राहणार का बरं नाही? बरोबर, जरूर राहील. त्याप्रमाणे सर्वांचा प्रभू जो श्रीकृष्ण, तो अर्जुनाला एवढ्या योग्यतेचं पाहून प्रेमाने बोलायला लागला. ज्याप्रमाणे डोंगर पाहून मेघांची दाट फळी येते. डोंगर बघितले की मेघांची म्हणजे ढगांची दाट फळी म्हणजे द क्लाउड्स विल कम इन अ टॉरेंट म्हणा, किंवा एकत्र येऊन येतील ते. दाट ढग येतील, घनदाट मेघ. हं? त्याप्रमाणे म्हणजे मोठ्या प्रेमभराने कृपाळूंचा राजा श्रीकृष्ण काय म्हणाला? अरे आजानुबाहू अर्जुना, ऐक, सांगितलेलाच मतलब पुन्हा सांगतो. हं? प्रत्येक वर्षाला शेताची पेरणी करावी आणि जर ते पिकेल तर त्याची मशागत करण्याचा कंटाळा करू नये, कारण त्यामुळे पिकाची निष्पत्ती अधिकाधिक झालेली दिसते. दरवर्षी जर आपल्याला चांगलं पीक काढायचं असेल तर त्या शेताची मशागत करावी लागेल ना आपल्याला, नाही? ज्या सोन्याला वारंवार क्षाराची पुटे दिली असता त्याचा कस अधिकाधिक वाढत जातो. म्हणजे तुम्ही सोन्याला जर पॉलिश करत राहिला, तर ते जास्तीत जास्त शुद्ध होत जाईल ना. कस वाढत जातो म्हणजे त्याच्यातली शुद्धी वाढत जाते. म्हणजे सोन्याचं प्रमाण वाढतं आणि अशुद्धीचं प्रमाण कमी होतं, असं होईल. ठीक आहे. ज्या सोन्याला वारंवार क्षाराची म्हणजे सॉल्ट्स, ओके, सॉल्ट्स किंवा केमिकल्स असंही समजू शकतो आपण, पुटे दिली असता त्याचा कस अधिकाधिक वाढत जातो. अर्जुना, ते सोनं शुद्ध करावेसेच वाटतं. ज्याला पॉलिश करून चमकत असेल असं जर वाटत असेल, तर आपण त्या सोन्याला आपण पॉलिश करू ना, म्हणजे मग ते चांगलं दिसेल. तसं अर्जुनाला आतापर्यंत जे सांगितलं ते त्याला कळलं, ते त्यांनी ऐकलं लक्षपूर्वक, म्हणून त्याला आता जास्त सांगायची इच्छा आहे. म्हणजे आतापर्यंत आपण स्वच्छ केलं, आता त्याला पॉलिश करतोय. ठीक आहे अर्जुना, त्याप्रमाणे इथेही आहे. ह्या सांगण्यात तुझ्यावर मुळीच उपकाराचं ओझं नाही. ठीक आहे, कारण आम्ही आमच्या स्वतःच्या कार्याकरता बोलतो आहोत. आता हे जे ज्ञानेश्वरीचं आपलं सगळं चिंतन सुरू आहे ना, गीतेचं चिंतन सुरू आहे, ह्याच्यामध्ये मी तुमच्यावर उपकार करतोय अशी माझी भावना अजिबात नाही आहे. कारण की ह्याच्यामुळे काय होतंय, हे हे सगळं वाचल्यामुळे ना मलाच लाभ होतोय. आणि मी जे वाचतोय ते तुम्ही ऐकायला इथे येता, आणि मी जे काही चिंतन करतोय ते तुम्ही ऐकता आहात. याच्यामध्ये माझं चिंतन जास्त चांगलं होतं आणि माझ्या मनामध्ये क्लॅरिटी असते आणि ती जास्त वाढते. म्हणून मी हे करतो. त्यामुळे माझा लाभ जास्त आहे. तुमचा किती लाभ होतोय हे तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही किती लक्षपूर्वक ऐकता आहात, तुम्ही त्याचं किती चिंतन करता आहात, आणि जे काही चिंतन आपण करू ते आपल्या जीवनामध्ये कसं उतरवत आहात, याच्यावर माझं काही नियंत्रण नाही आहे. तुम्ही जेवढं कराल आपल्या आपल्या आयुष्यामध्ये, तेवढा तुम्हाला ह्या गोष्टीचा लाभ होईल अशी माझी खात्री आहे. कारण की हे केल्यामुळे माझ्या जीवनामध्ये मला खूप लाभ झालेला आहे. ठीक आहे ना? त्यामुळे मी तुमच्यासाठी बोलत नसून माझ्या स्वतःसाठी बोलतोय, असं कृष्ण पण म्हणतोय अर्जुनाला. मी कृष्ण असं नाही म्हणत आहे. मी फक्त हे म्हणतोय की मी हे वाचतोय माझ्यासाठी आहे, तुमच्यासाठी आहे, किंवा मी तुमच्यावर काहीतरी उपकार करतोय, तुम्हाला शिकवतोय वगैरे, अशा प्रकारची भावना माझ्या मनामध्ये नाहीये, अजिबातच नाहीये. अरे मुलाला दागिने घालावेत, पण ते मूल त्याप्रमाणे दागिन्यांना जाणतं का? दागिन्यांनी मुलाला आलेल्या शोभेचा आनंद आईने आपल्या दृष्टीनेच भोगायचा असतो.
आपण जर मुलाला दागिने घातले तर मुलाला त्याचं काय असतं, पण आईला कौतुक वाटतं. तसं कृष्ण अर्जुनाला हे सांगतोय, तर अर्जुनाला म्हणजे त्याच्या अंगावर दागिने चढवले जातात, परंतु कृष्णाला आनंद होतो. असं आहे ना? किती चांगलं लिहिलंय. त्याप्रमाणे तुझं सर्व हित जसं तुला समजेल तसं आमचा आनंद दुप्पट होतो. म्हणजे तुमचं हित जर तुम्हाला कळलं तर भगवंताला आनंद नाही होणार का? किती सुंदर लिहिलंय बघा. जसं जसं तुला समजेल तुझंच हित तसं आमचा आनंद दुप्पट होतो, अशी वस्तुस्थिती आहे. आता हे अलंकारिक बोलणं राहू दे. हा, तुझ्यावर माझं उघड प्रेम आहे म्हणून तुझ्याशी बोलताना तृप्तीचा शेवट होत नाही. म्हणजे काय की तुझ्याशी बोलणं पुरेसं वाटत नाही. कितीही बोललं तरी तृप्ती होत नाही, असं वाटतं की बोलत राहावं. का? कारण की तुझ्यावर माझं उघड प्रेम आहे. तर ज्याच्यावर आपलं प्रेम असतं ना त्याच्याशी आपल्याला किती बोलावं आणि किती नको असं होतं ना. म्हणजे आपण त्याच्याशी बोलतच राहावं असं आपल्याला वाटतं. नाही, आम्हाला एवढ्या करताच तेच ते फिरून तुझ्याशी बोलावं लागतं. परंतु हे असू दे, तू मनापासून लक्ष दे. तर ऐक, ऐक मर्मज्ञ अर्जुना, माझं श्रेष्ठ बोलणं ऐक. हे माझं बोलणं म्हणजेच ब्रह्म अक्षरांचा अंगरखा घालून तुला आलिंगन देण्यास आलेलं आहे. म्हणजे ब्रह्मच अक्षरांचा अंगरखा घालून, अंगरखा म्हणजे हे आपण जे शर्ट घातलं ना, आपण याला मराठीमध्ये मॉडर्न मराठीमध्ये शर्ट म्हणतो, तो म्हणजे अंगरखा. म्हणजे अंगाचं रक्षण करतो. अंगरखा इज अवर शर्ट. तर ते काय ब्रह्म शब्दांचा शर्ट घालून आलेला आहे तुला आलिंगन देण्यासाठी. लक्षात येते किती सुंदर लिहिलं बघा. आय गोट स्टॉप शेअरिंग हिअर. आणि आतापर्यंत आपण जे चिंतन केलं याचं किंवा ज्ञानेश्वरांनी केलं आपल्यासाठी त्याच्याबद्दल आपल्याला काही बोलायचं का सांगा. एनी थॉट्स अबाउट दॅट? की आपण दुसरा श्लोक घेऊ? दुसरा श्लोक आहे ना. सो लेट्स गो इन टू द सेकंड श्लोक. ब्युटिफुल. त्याच्यामध्ये विल फर्स्ट लुक ॲट, नाही सॉरी, आय गोट स्टॉप शेअर हिअर. मी चुकीची स्क्रीन उघडली. आय हॅव टू लुक ॲट व्हॉट प्रभुपाद सेज, राईट? सो विल लुक ॲट, याच तर आपण तर त्याच तर स्क्रीनमध्ये होतो. वी हॅव टू गो इन टू चॅप्टर 10 प्रभुपाद. व्हॉट डज ही से? न मे विदुः सुरगणाः प्रभवं न महर्षयः अहमादिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. याचा अर्थ आहे की नायदर द होस्ट्स ऑफ डेमिगॉड्स नॉर द ग्रेट सेजेस नो माय ओरिजिन or opulences, for in every respect I am the source of the demigods and sages. म्हणजे जे स्रोत असतं ना, द ओरिजिन, जिथपासून एखादी गोष्ट बाहेर निघते, ती गोष्ट, जी वस्तू बाहेर निघते तिला कळत नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल, दृष्टी जी आहे ना ती आपल्या डोळ्यातनं बाहेर निघते. हां, आणि आपल्या डोळ्यांनी आपल्याला हे सगळं जग दिसतं. म्हणजे तुम्हाला तुमच्या समोर तुमचं जे काही डिव्हाइस आहे, ते डिव्हाइस तुम्हाला तुमच्या डोळ्यांनी दिसतंय. परंतु ते डिव्हाइस तुमच्या डोळ्यांना नाही बघू शकत. अनलेस इट हॅज अ कॅमेरा ऑफ कोर्स, असं तुम्ही म्हणाल. म्हणजे काय माहिती आहे का, की जी आपण वस्तू, जड वस्तू जी आहे ना, तिच्यामध्ये ते सेन्शियन्स नाही आहे, चैतन्य नाही आहे. आपल्यामध्ये जे चैतन्य आहे ना, ते समोरच्या कॅमेऱ्यामध्ये, कॅमेरा निर्जीव आहे. त्याच्यामध्ये जेव्हा आपण इलेक्ट्रिसिटी किंवा पॉवर वगैरे टाकतो त्यानंतर मग ते ॲक्टिवेट होईल, किंवा त्याच्यामधले जे जे काही मेकॅनिझम आहे मेकॅनिकल, त्याच्यामुळे तो कॅमेरा चालेल. परंतु कॅमेरा इज नॉट सेन्शियंट. कळलं ना? सेन्शियन्स इज ऑन आवर साईड. तर जे सेन्शियंट आहे ते इनसेन्शियंटला बघू शकतं, परंतु इनसेन्शियंट जे आहे, जे निर्जीव आहे, ते सजीवाला नाही बघू शकत. त्याचप्रमाणे भगवंतापासून जर डेमिगॉड्स म्हणजे छोट्या छोट्या देवता किंवा सेजेस म्हणजे ऋषीमुनी जर तयार झालेले असतील, तर ते भगवंताला नाही बघू शकत. कसं असतं की आपण भगवंताला बघायचं म्हणजे आपण एखादी मूर्ती आपल्यासमोर ठेवतो आणि आपण असं म्हणतो की ही मूर्ती म्हणजे भगवंत. म्हणजे वी इमॅजिन गॉड टू बी विदिन दॅट पर्टिक्युलर आयडॉल. पण ते तसं नसतं. आपण जोपर्यंत त्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा करत नाही, आणि प्राणप्रतिष्ठा कशी करतो? आपण आपल्याच प्राणाची त्याच्यामध्ये प्रतिष्ठा करतो.
आपल्या छातीवर एक हात लावतो आणि दुसरा हात त्या मूर्तीच्या छातीला लावतो किंवा मूर्तीला लावतो आणि मग त्या मूर्तीमध्ये आपल्या प्राणाची ऊर्जा त्या मूर्तीमध्ये जाते आणि मग प्राणप्रतिष्ठा होते वगैरे अशा प्रकारचा एक संस्कार आहे. किंवा आपण अशा प्रकारची पूजे वगैरे मध्ये बघितलं असेल ते, राईट? त्या मूर्तीमध्ये प्राण आहे का? हा हा. त्या मूर्तीमध्ये मी माझा प्राण ओततो आणि मग त्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा होते मंत्रांच्या साह्याने वगैरे, आणि मग आपण मग असं म्हणतो की त्या मूर्तीमध्ये देव आहे. आणि मग आपण त्या देवाकडे, म्हणजे देवाकडे नाही, त्या मूर्तीकडे बघतो आणि आपल्याला असं वाटतं की ती मूर्ती म्हणजेच देव आहे, राईट? इतर कोणी समजा बघितली ती मूर्ती आणि त्यांच्या मनात जर ती भावना नसली, तर मग त्यांना तो दगड दिसेल. असं होईल ना. सो लेट अस सी, आय एम गोइंग टू स्टॉप शेअरिंग हिअर अँड ओपन अप द गीता ट्रान्सलेशन बाय आवर ब्रदर किशोर कुलकर्णी. देव महर्षींना नसे ज्ञात, माझा काय असे स्रोत, मजपासूनी ते उपजती, जे सृष्ट तिन्ही जगती. महर्षी असो वा असो देव कोणी, असो जन्मलो मी कुठूनी न जाणी. महर्षी व देवासी मी स्रोत पार्थ, असे सांगतो जाण तूही यथार्थ. महर्षी असो किंवा कुठला देव असो, असो जन्मलो मी कुठूनही न जाणी, मी कुठनं जन्मलो हे ते नाही जाणणार. महर्षी व देवासी मी स्रोत पार्थ, म्हणजे स्रोत म्हणजे पॉइंट ऑफ ओरिजिन. ओके, ओरिजिन म्हणजे स्रोत म्हणतात. जिथून एखादी गोष्ट स्रवते, एखादी गोष्ट इट विल फ्लो, त्याला म्हणतात स्रोत. असं सांगतो जाण तूही यथार्थ. असंच मी तुला सांगतो जाण तूही यथार्थ, म्हणजे यथा अर्थ, म्हणजे ॲज इट इज. ओके, लेट्स सी इफ वी कॅन डू द ज्ञानेश्वरी नाव. शेअर स्क्रीन. आपण गीताही नाही घेतली, तो लेट्स सी गीताई ऑल्सो. न देव जाणती माझा प्रभाव न महर्षी, न देव जाणती माझा प्रभाव न महर्षी. सर्वथा मीची देवांचे, महर्षींचेही मूळ की. न देव जाणती माझा प्रभाव न महर्षी. माझा प्रभाव न देव जाणतात न महर्षी जाणतात. सर्वथा मीची देवांचे आणि महर्षींचे ही मूळ की. मीच या देवांचं आणि महर्षींचं मूळ आहे ना, त्यामुळे ते मला नाही जाणत. ज्ञानेश्वरीमध्ये काय म्हणतात बघा. तरी किरीटी तू माते, नेणसी ना निरुते, तरी गा जो मी इथे, जो मी येथे, ते विश्वची हे. एथ वेद मुके जाहले, मन पवन पांगुळले, राती विण मावळले रवी शशी. उदरींचा गर्भू जैसा, नेणे मायेची वयसा, देवांसी मी तैसा चोजवेना. आणि जळचरा उदधींचे मान, मशका नोलांडवे गगन, तैसे महर्षींचे ज्ञान नेणे माते. मी कवण घेतुला, कवणाचा कै जाहला, निवृत्ती या करिता बोला युगे गेली. महर्षी याणी या देवा, येरा भूत जाता सर्वा, मी आणि म्हणोनी पांडवा जाणता अवघड. उतरले उदक पर्वत वळघे, का वाढते झाड मुळी लागे, तरी मिया जालेनी जगे, जाणीजे मी. का गाभेवने वटू गिवसवे, तरंगी सागरू साठवे, का परमाणू माझी सामावे भूगोलुहा. तरी मिया जालिया जीवा, महर्षी अथवा देवा, माते जाणावया होवावा अवकाशुगा. याचा सगळ्यांचा अर्थ आपण एकत्र बघणार आहे आता. हं? देवांना किंवा महर्षींना माझी उत्पत्ती माहिती नाही आहे, कारण देव आणि महर्षी या सर्वांचं आदी कारण मी आहे. तरी अर्जुना, तू मला खरोखर जाणत नाहीस ना? जर जाणत नसलास तर सांगतो. इथे मी जो तुझ्यापुढे उभा आहे तो दिसतो एवढा मर्यादित नसून मी म्हणजे हे विश्वच आहे. या माझ्या स्वरूपी वेदाला बोलता येईना. मन आणि प्राण यांची गती माझ्या स्वरूपी चाले ना.
सूर्य आणि चंद्र हे माझ्या स्वरूपी रात्रीशिवाय मावळले. माझ्या स्वरूपामध्ये वेदांची भाषा चालत नाही, मन आणि प्राण्यांची गती चालत नाही. सूर्य आणि चंद्र हे पण उपयोगाचे नाही आहेत. सूर्य आणि चंद्र यांच्या प्रकाशामध्ये आपल्याला पृथ्वीवरच्या गोष्टी दिसतील, परंतु प्रत्यक्ष भगवंत नाही दिसणार किंवा प्रत्यक्ष ब्रह्म नाही दिसणार. म्हणजे कसं आहे माहिती आहे का? सी इफ यू लुक ॲट इट फ्रॉम अवर ओन कॉन्शियसनेस पॉइंट ऑफ व्ह्यू, our consciousness will light up everything, but everything that is lighted up by the consciousness cannot light up the consciousness, because consciousness is lighting everything else. Nothing can light up the consciousness. आपल्या स्वतःची जी जाणीव आहे ना, त्या जाणीवेलाच सगळं जाणवतं. जे काही आपल्याला जाणवतं त्याच्यामुळे आपली जाणीव काय आहे हे आपल्याला लक्षात येऊ शकत नाही. So the pure consciousness will illuminate everything else, but nothing can illuminate the pure consciousness. प्युअर कॉन्शियसनेस इज सेल्फ इल्युमिन्ड. ते स्वतः स्वतःच आहेत, स्वयंसिद्ध आहे ती. आणि ह्याचा अनुभव आपल्याला सारखा येत असतो, परंतु हा अनुभव तो आहे हे आपल्याला समजत नाही. म्हणजे वी कॅन बी इन निर्विकल्प समाधी इफ वी नीड टू बी, और इफ वी वॉन्ट टू बी, और इफ वी विश टू बी. परंतु आपण निर्विकल्प समाधीमध्ये आहोत हे आपल्याला जाणवत नाही. ही आपली समस्या आहे. म्हणजे आत्ता हे जे बोलणं होत आहे किंवा जे ऐकणं होत आहे, हे सगळंच्या सगळं त्या परब्रह्माच्या आधारावरच होत आहे. त्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही आहे. परंतु आपलं दुसऱ्या गोष्टींवर लक्ष असल्यामुळे आपल्याला त्याची जाणीव होत नाही. तर आपण हे सगळं चिंतन करण्यामागचं कारण हेच आहे, की आपल्या डोळ्यावर हा जो पडदा आहे मायेचा. मायेचा म्हणजे काय, की आपल्याला जे दिसतंय आपल्या इंद्रियांनी ते खरं आहे असं वाटतंय. तो पडदा जेव्हा दूर होईल, तेव्हा आपण कोण आहोत हे आपल्याला स्पष्टपणे दिसेल किंवा जाणवेल. दिसणार नाही, कारण की तिथे बघणारच नाहीसं होईल ना. जर बघणारच नसेल तर दिसेल काय? त्याचा फक्त अनुभव येईल, जाणीव, शुद्ध जाणीव. त्या जाणीवेत आपण नेहमीच असतो, परंतु हेच ते आहे हे आपल्याला कळत नाही. पोटात असलेला गर्भ ज्याप्रमाणे आपल्या आईचं वय जाणत नाही, त्याप्रमाणे देवांना माझं ज्ञान होत नाही. क्वाईट सिम्पल. आईच्या पोटामध्ये जो गर्भ आहे त्याला आईचं वय किती आहे कसं कळेल? नॉट पॉसिबल. त्याप्रमाणेच हे महर्षी वगैरे जे आहेत ना, त्यांना किंवा देव जे आहेत डेइटीज, त्यांना भगवंताचं म्हणा किंवा परब्रह्माचं ज्ञान नाही होऊ शकत. आणि ज्याप्रमाणे पाण्यात राहणाऱ्या प्राण्यांना समुद्राचं माप कळत नाही किंवा चिलटांना आकाश ओलांडता येत नाही, त्याचप्रमाणे मोठाल्या ऋषींचं ज्ञान माझी ओळख करू शकत नाही. अरे बापरे, बघा, मोठ्याल्या ऋषींचं ज्ञान म्हणजे चिलटासारखं आहे असं सांगतात ज्ञानदेव महाराज. मी कोण आहे, केवढा आहे, कोणापासून व केव्हा उत्पन्न झालो या गोष्टींचा निर्णय करण्यात किती एक युग निघून गेलीत. मोठाले ऋषी आणि हे देव यांना आणि दुसरे जेवढे म्हणून प्राणी आहेत त्या सर्वांना मीच कारण आहे. म्हणून अर्जुना, मला जाणणं त्यांना कठीण आहे. पर्वतावरून खाली आलेले पर्वतावरून खाली आलेलं पाणी जर पुन्हा पर्वतावर चढेल अथवा वाढणारं झाड शेंड्याकडून मुळाकडे येईल तर माझ्यापासून झालेल्या जगाकडून मी जाणला जाईल. इट्स इम्पॉसिबल. पर्वतावरून जे खाली येत आहे पाणी ते वर जाईल का? तर माझ्या मागे तुम्हाला दिसतंय बघा चित्र, हे आहे पोटोमॅक नदीचं चित्र आहे. त्या पोटोमॅक नदीमध्ये जे पाणी जशा प्रकारे येत आहे वरून खाली, ते खालून वर जाऊ शकतं का? पाण्याचा धर्म खालून वर जाण्याचा नाही आहे. पाण्याचा गुणधर्म वरून खाली येण्याचाच आहे. झाडाचा गुणधर्म देखील खालून वर उगवण्याचाच आहे. ते उलट होईल, असं जेव्हा होईल तेव्हा जगाकडून मी जाणला जाईल. तसं नाही होऊ शकत. अथवा वडाच्या सूक्ष्म अंकुरात जर वडाचं विस्तीर्ण झाड सापडलं जाईल, अथवा लाटांमध्ये जर समुद्र साठवला जाईल, अथवा ही पृथ्वी जर परमाणूत सापडली जाईल, असं होईल तर अर्जुना, माझ्यापासून उत्पन्न झालेल्या प्राण्यांना, मोठाल्या ऋषींना अथवा देवांना माझी ओळख होण्याची सवड मिळेल. याचा अर्थ काय आहे, की देवाची म्हणजे काय, की आपल्या शुद्ध चैतन्याची जाणीव बाहेरच्या कुठल्याही उपकरणांनी होऊ शकत नाही, हे सांगायचा प्रयत्न करतात भगवान. या दुसऱ्या श्लोकाबद्दल कोणाला काही आहे का चिंतन करायचं? एनीबडी हॅज एनी थॉट्स अबाउट दिस सेकंड वर्स?
किंवा त्यावरच्या ज्या ओव्या आपण आता बघितल्या? एनी थॉट्स? नो? ओके. मेस्मरायझिंग आहे सगळं. मेस्मरायझिंग तर आहेच, ज्ञानदेवांची कृपा आहे. त्याच्यातनं बाहेर नाही यायचंय सध्या. नाही यायचं जस्ट वॉन्ट टू बी देअर. ना, रिमेन देअर. रिमेन देअर. येस. लेट्स गो बॅक टू आवर गीता. Thank you, Nainatai. Thank you, Bhavanatai. We are going into the third verse now. You can mute yourself. Okay. Yo mam jamanadicha, yo mam jamanadincha, veti lokamaheshwaram, asammudha samartyeshu, सर्व पापै पापैः प्रमुच्यते. पुन्हा एकदा म्हणू. यो माम जम यो माम अजम अनादिम च, यो माम अजमम, यो माम अजम अनादिंच, असं आहे ते. यो माम आता अवनी राहिली असती नाही तर तिने बरोबर म्हटलं असता श्लोक. मी हे जे लिहिलंय ते वाचायचा प्रयत्न करतोय, परंतु तसं नाही. ते यो माम अजम अनादिंच वेति लोक महेश्वरम, असमूढ समर्थ्येषु सर्व पापै प्रमुच्यते, असं आहे. ठीक आहे, ठीक आहे, ऑल राईट. आय ट्राईड. ही हू नोज मी ॲज द अनबॉर्न, as the beginningless, as the supreme Lord of all the worlds, he only, undeluded among men, is freed from all sins. काय कळलं इंग्रजी? ह्याला पण पुन्हा एकदा वाचायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे. ही नोज मी, ही हू नोज मी ॲज द अनबॉर्न, जो मला अजन्मा असा ओळखतो. बिगिनिंगलेस म्हणजे अनादी असं समजतो, त्याचा काही आधी नाही आहे. म्हणजे आधी म्हणजे बिगिनिंग. ॲज द सुप्रीम लॉर्ड ऑफ ऑल द वर्ल्ड्स, सगळ्या जगांचा स्वामी, सुप्रीम स्वामी. महेश्वरम, महाईश्वरम, सर्व लोकांचा. ही ओनली, अनडिल्युटेड अमंग मेन, म्हणजे जो संमूढ नाही आहे, तो असंमूढ, किंवा द वन हु इज नॉट डिल्युटेड, जो मोहित नाही झालेला आहे, तो इज फ्रीड फ्रॉम ऑल सिन्स, तो सगळ्या पापांपासून मुक्त होतो. तर काय लिहिलं बघा, असंमूढ, राईट. असंमूढ म्हणजे द वन हु इज अनडिल्युटेड, कम्प्लिटली अनडिल्युटेड. ओळखे जो अजन्मामी स्वयंभू विश्वचालक, निर्मोहतो मनुष्यात सुटला पातकातुनी. ओळखे जो अजन्मामी, जो जन्म न झालेला मी आहे, तो स्वयंभू. स्वयंभू म्हणजे सेल्फ अपिअरिंग, सेल्फ मॅनिफेस्टिंग. मी स्वतः स्वतःला प्रगट करतो. विश्वचालक, आय रन द होल वर्ल्ड. निर्मोह तो मनुष्यात, जो निर्मोह आहे मनुष्य, तो सुटला पातकातून. असं जो मला जाणतो ना, द वन हू इज नॉट डिल्युटेड, आणि ही हू नोज मी ॲज द बिगिनिंगलेस, ॲज द अनबॉर्न, ॲज द वन हू रन्स दिस वर्ल्ड, दॅट इज द वन हू विल बिकम कम्प्लिटली फ्री ऑफ सिन्स. आपल्या मनातलं पाप म्हणजे काय माहिती का? आपल्या मनातलं जे पाप आहे ना, ते म्हणजे आपण कोण आहोत हे आपल्याला कळलेलंच नाहीये, हे पाप आहे. सिन इज अन एरर, कळलं का? आणि आपण जे नाही आहोत ते आपण आहोत असं आपण स्वतःला मानून बसलेलो आहोत. ठीक आहे, जे आपण नाही आहोत ते आपण मानून बसलेलो आहोत, म्हणजे आपलं खरं स्वरूप आपण विसरलेलो आहोत. खरं स्वरूप आपण टोटली विसरलेलो आहोत. तर हे जे अज्ञान आहे ना, हे मूळ पाप आहे. दिस इज द ओरिजिनल सिन. Man was created in the image of God, but man forgot that he was created in the image of God, and he started behaving as if he knew everything. म्हणजे काय? He ate the fruit of the tree of knowledge. अशी गोष्ट बायबलमध्ये सांगतात. त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये काय फरक आहे? काहीच नाही, सेम आहे. परंतु हेच खरं आणि ते खोटं असं जेव्हा आपण बघतो ना, तेव्हा मग समस्या निर्माण होतात. परंतु हे जे आहे हे दुसऱ्या शब्दामध्ये सांगितलेलं तेच सत्य आहे. हे जर आपल्याला लक्षात आलं तर मग आपलं भांडण नाही होणार, नाही का? लॉंग टाइम अगो, मी जेव्हा स्टुडंट होतो ना, तेव्हा एक पुस्तक वाचलं होतं, सर्मन ऑन द माउंट अकॉर्डिंग टू वेदांत. ख्रिश्चन धर्माचं जे सार आहे ना, ते येशू ख्रिस्ताच्या शिकवणीमध्ये आहे. मॅथ्यू चॅप्टर्स, आय थिंक 3, 4, 5 वगैरे. मॅथ्यू, द बुक ऑफ मॅथ्यू आहे त्याच्यामध्ये. बघा, ते
त्याच्यामध्ये लिहितात की येशू ख्रिस्त 40 दिवस जाऊन कुठेतरी तपस्या करून आला. आणि मग तो जेव्हा तपस्या करून आला डोंगरावरनं खाली, त्याच्यानंतर मग तो लोकांशी बोलायला लागला. आणि त्याचं बोलणं इतकं प्रभावी होतं की त्याच्यामुळे त्याच्यासमोर बसले त्याचे सगळे जे शिष्य होते ना, ते सगळे मंत्रमुग्ध झाले. आणि त्यांनी अशा प्रकारची शिकवण दिली की हे बघा, तुम्हाला ह्याच्या आधी ना अमुक अमुक सांगितलं गेलं होतं, परंतु मी सांगतो एक्झॅक्टली त्याच्या उलट. ही खरी येशू ख्रिस्ताची शिकवण आहे. तर तशी शिकवण आपण आयुष्यात आपल्या उतरवत नाही आणि आपण फक्त त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि आपण म्हणतो की आता ख्रिश्चन झालो आपण. असं नाही जमणार. समजा आपल्याला एखादा रोग झालेला असेल आणि आपण डॉक्टरकडे गेलो आणि डॉक्टरनी आपल्याला औषध दिलं आणि डॉक्टरनी आपल्याला एक लाईफस्टाईल सांगितली. हं? आपण घरी आलो आणि त्या डॉक्टरचं चित्र आपल्या इथे देवघरात लावलं आणि रोज त्याची पूजा केली आणि डॉक्टरने जे आपल्याला सांगितलं होतं ते आपण काहीच केलं नाही, तर आपण बरे हो का? नाही होऊ शकत. तर केवळ येशू ख्रिस्तावर विश्वास असला किंवा डॉक्टरवर विश्वास असला तर आपण मुक्त नाही होणार, बरे नाही होणार. विचार करा. डॉक्टरनी आपल्याला जे सांगितलं असतं ते आपल्याला करावं पण लागतं, तर आपण बरे होतो, नाही तर नाही होत. लेट अस सी व्हॉट किशोर कुलकर्णी अवर ब्रदर हॅज टू से. तिसऱ्या श्लोकाबद्दल मुक्त छंदामध्ये काय म्हणतात? मुक्त छंदामध्ये म्हणतात, मी अज ईश्वर शाश्वत तत्व हे तत्व असे हे ज्यासी ज्ञात त्याचा भ्रमनिरास होई तो मनुष्य पापमुक्त होई. मी अज म्हणजे अजन्मा म्हणजे जे जन्म नाही झालाय, शाश्वत ईश्वर असा आहे. शाश्वत म्हणजे ऑलवेज देअर, आय कॅन नेव्हर डिसअपिअर. तत्व असं हे आहे, मी असं एक तत्व आहे. हे ज्याला माहिती आहे, जे ज्ञात आहे, ज्याला ज्ञात आहे त्याचा भ्रमनिरास होईल म्हणजे तो मोहित नाही होणार आणि तो मनुष्य पापमुक्त होईल. भ्रमनिरास झाला म्हणजे तुम्ही पापमुक्त झाले ना. There is no more confusion in your mind. There is no more delusion in your mind. You know who you are. You know who God is. You know what this world is. You are no longer deluded. असे मी अनादी अजन्मा तसाच तयासी म्हणावे ही ज्ञानीच साच. मिळे पाप मुक्ती तयासीच ते येथ जयासी असे ज्ञात हे सत्य पार्थ. असे मी अनादी अजन्मा तसाच तयासी म्हणावेची म्हणावे ही ज्ञानीच साच. कोण आहे खरंच ज्ञानी? ज्याला मी अनादी आणि अजन्म आहे असं आहे हे माहिती आहे. मिळे पापमुक्ती तयासीची येतं, त्यालाच पापमुक्ती मिळेल येते. जयासी असे ज्ञात हे सत्य पार्थ. ज्याला हे सत्य माहिती आहे त्यालाच फक्त पापमुक्ती मिळू शकते. असं होईल. सो लेट अस स्टॉप शेअरिंग हिअर अँड लेट अस शेअर अनदर स्क्रीन फॉर ज्ञानेश्वरी. सो वी आर नाव बॅक इन टू ज्ञानेश्वर महाराजांचं निरूपण. त्याच्यामध्ये आपण हे सगळेच्या सगळे ओव्या ज्या आहेत त्या पहिले बघू. हं? ऐसाही जरी विपाये सांडूनी पुढील पाये सर्वेंद्रियासी होवे पाठी मोराजो. हे 72वी ओवी आहे. ठीक आहे. प्रवर्तला ही वेगी बहुडे देह सांडूनी मागलीकडे महाभूताचिया चढे माथया वरी. तैसा राहोनी ठाय ठिके स्वप्रकाशे चोखे अजत्व माझे देखे आपुलिये डोळा. मी आदिसी परू सकळ लोक महेश्वरू ऐसिया माते जो नरू यापरी जाणे. तो पाषाणा माझी परिसू रसान माझी सिद्धरसू तैसा मनुष्याकृती अंशू तो माझाची जाण. तो चालते ज्ञानाचे बिंब तयाचे अवयव ते सुखाचे कोंभ परी माणूसपणाची भाव भांब लोकाची भागू. अगा अवचिता कापुरा माझी सापडला हिरा वरी पडिलिया नीरा न निगे केवी. तैसा मनुष्यलोका आतू तो जरी जाहला प्राकृतू तरी प्रकृती दोषाची मातू नेडिजे तेथ. तो आपसयेची सांडिजे पापी जैसा जळत चंदनू सर्पी तैसा माते जाणे तो संकल्पी वर्जुनी घालिजे. तेची माते कैसे जाणिजे ऐसे कल्पी जरी चित्त तुझे तरी मी ऐसा हे माझे भाव ऐके. जे वेगळा लिया भूती
चारिखे होऊनी प्रकृती, विखुरले आहे ती त्रिजगती, आघविये. याचा अर्थ काय? याचा अर्थ हा आहे की जो मला जन्मरहित अनादी आणि सर्व म्हणजे भूभुवर इत्यादी लोकांचा महान ईश्वर आहे असं जाणतो, तो मानवांमध्ये ज्ञानी आहे व तो सर्व पापांपासून मुक्त होतो. असा जरी मी जाणण्याला कठीण आहे, तरी कदाचित जो कोणी बाह्यवृत्ती टाकून म्हणजे देहादी अनात्म तत्वांकडे जाणारी वृत्ती काढून सर्व इंद्रियांकडे पाठमोरा होतो म्हणजे वृत्ती अंतर्मुख करतो. जरा विचार करायचा बद्दल की मी जरी जाणण्याला कठीण आहे, तरी कदाचित जो कोणी बाह्य वृत्ती टाकून म्हणजे काय की जगामध्ये आपलं जे लक्ष आहे ना, ते लक्ष जगाकडून वळवून आपण समजा स्वतःकडे वळवलं, देहादी अनात्म तत्वांकडे जाणारी वृत्ती काढून, देहादी म्हणजे देह आणि इतर, आदी म्हणजे एटसेट्रा, देह म्हणजे आपलं शरीर, देहापासून ही सृष्टी निर्माण होते. आपण जेव्हा आपल्या देहाशी तादात्म्य करतो, सो वेन वी आर आयडेंटिफाईड विथ अवर बॉडी, दॅट इज वेन द वर्ल्ड अपियर्स. The world doesn't appear when we are not identified with the body or our mind. How do we know that? अरे we know that because this happens every night. आपण जेव्हा रात्री झोपतो ना, तेव्हा आपलं आपल्या देहाशी आणि आपल्या मनाशी आयडेंटिफिकेशन किंवा तादात्म्य नसतं. त्यामुळे तेव्हा आपलं शरीर, आपलं मन आणि हे सगळं जग, हे सगळं सगळं नष्ट होतं ना. रोजच्या रोज नाहीच होतं, नाही का? तर ज्या गोष्टींना आपण आपल्या व्यतिरिक्त आहेत असं समजतो, त्यांना सगळ्यांना अनात्म आहे असं म्हणतात, अनात्म. तर ह्या सगळ्या अनात्म तत्वांकडे म्हणजे ऑल ऑफ दीज थिंग्स दॅट आर कन्सिडर्ड टू बी दी अदर, ह्यांच्याकडे जाणारी आपली वृत्ती काढून, वृत्ती म्हणजे आपल्या मनाची धाव, आवर माइंड रन्स आफ्टर थिंग्स दॅट इट कन्सिडर्स ॲज दी अदर. मन हे मनाच्या व्यतिरिक्त म्हणजे आपल्या व्यतिरिक्त ज्या ज्या काही गोष्टी आहेत ना, त्यांच्याच मागे धावतं. मन समजा स्वतःकडे धावायला लागलं आणि मनाने समजा आपण विचार करायला लागलो की मन म्हणजे काय, तर मन गायब होतं, मन नाहीच होतं. दॅट इज कॉल्ड समाधी. जेव्हा आपण जाणीवपूर्वक मन नाहीसं करतो ना, तेव्हा समाधी अवस्थेचा अनुभव येतो. आणि जेव्हा अजाणतेपणे मन नाहीसं होतं, त्याला आपण झोप म्हणतो. तर इथे समजा तुम्ही लोक लक्षपूर्वक ऐकत असाल आणि हे सगळं तुम्हाला समजत असेल, तर तुम्ही समाधीमध्ये आहात. परंतु जर याच्यात तुमचं लक्ष नसेल किंवा हे तुम्हाला समजत नसेल, तर तुम्हाला झोप येईल. दोन्हींमध्ये आनंद आहे. त्यामुळे हे ऐकत असताना तुम्हाला जर झोप येत असेल आणि तुम्ही झोपले असाल, तर फार उत्तम. कधी कधी मला पण झोप येते बोलता बोलता, असंही होतं. ठीक आहे. परंतु झोपेमधला जो आनंद आहे ना, तो आनंद आपल्याला अजाणतेपणे येतो म्हणजे अनअवेअरनेसमध्ये येतो. वी एन्जॉय दॅट ब्लिस इन अनअवेअरनेस. तर तोच आनंद जर आपल्याला जागृतावस्थेमध्ये येऊ शकला, तर त्यालाच आपण समाधी म्हणू ना, नाही? पण हे कधी होईल की देहादी अनात्म तत्वांकडे जाणारी वृत्ती काढून आणि सर्व इंद्रियांकडे पाठमोरा होतो. म्हणजे आपल्याला इंद्रियांकडून फक्त जगामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या मिळवून त्यांच्यासोबत संपर्क करून त्यांच्याशी संयोग करून जे सुख होत आहे प्राप्त, ते करायचं सोडून आपल्याला आपलं मन आपल्या आतमध्ये वळवायचं आहे. मन आपल्या इंद्रियांमधनं बाहेरच्या जगाकडे न जाता स्वतःकडे जर वळवलं आपण, तर त्यालाच आपण म्हणतो धारणा ना. वी हॅव चेंज द डायरेक्शन ऑफ अवर बॉडी, ऑफ अवर माइंड, नॉट अवर बॉडी. सो वी हॅव टू कम बॅक टू अवर सेल्स रादर दॅन गोईंग इन टू द वर्ल्ड. देहादी अनात्म तत्वाकडे जरी त्याची प्रवृत्ती झाली, तरी तेथून तो वेगाने माघारी फिरतो. So even though the mind is running outward, आपण प्रयत्नपूर्वक त्याला अंतर्मुख करतो. वी ब्रिंग इट बॅक टू अवर ओन सेल्फ. हाच तर योगाभ्यास आहे ना. योगाभ्यासामध्ये आपण काय करतो? योगाभ्यासामध्ये आपण प्रत्याहार करतो. हं? आपण अपरिग्रह करतो. या सगळ्या गोष्टी करतो ना. अंतर्मुख जेव्हा होतो तेव्हा काय होतं, तरी येथून वेगाने माघारी फिरतो आणि स्थूल सूक्ष्म व कारण हे देह मागे टाकून, स्थूल सूक्ष्म व कारण हे देह मागे टाकून म्हणजे विचारांनी ह्यांचा निराश करून पंचमहाभूतांच्याही माथ्यावर जो चढतो, म्हणजे जो पंचमहाभूतांचा निराश करतो. आता हे जर आपल्याला थोडंसं समजून सांगायला पाहिजे ना. आय एम गोइंग टू स्टॉप शेअरिंग हिअर, पण आय लुक ॲट दिस ॲज अ रेफरन्स. म्हणजे तुम्ही मी काय सांगतो याकडे लक्ष द्या. फॉरगेट अबाउट व्हॉट इज ऑन द स्क्रीन. आय एम गोइंग टू रीड दिस वन्स अगेन. आय एम गोइंग टू एक्सप्लेन दॅट टू यू. ठीक आहे. माझं तोंड दिसतंय तुम्हाला? यू आर एबल टू सी मी, राईट? तर देहादी अनात्म तत्वाकडे जरी त्याची प्रवृत्ती झाली,
म्हणजे इव्हन दो वी आर आउटवर्ड लुकिंग, कारण की आपल्या मनाचा जो गुणधर्म आहे ना, तो हा आहे की तो इंद्रियांच्या मार्फत बाहेरच्या जगाकडे बघतो. आवर माइंड इज ऑलवेज आउटवर्ड बाउंड थ्रू आवर सेन्स ऑर्गन्स. द माइंड डझंट नॉर्मली गो इन, असं होतं. परंतु देहादी अनात्मतत्वांकडे जरी त्याची प्रवृत्ती झाली तरी येथून तो वेगाने माघारी फिरतो. वी वॉन्ट टू कम बॅक टू अवर ओन सेल्फ. आणि स्थूल, सूक्ष्म व कारण हे देह मागे टाकून, स्थूल देह म्हणजे काय माहिती का? स्थूल देह म्हणजे आपला हा फिजिकल देह जो आहे ना, आवर फिजिकल बॉडी इज द स्थूल देह, द ग्रोस बॉडी. ग्रोस बॉडी, आता अमेरिकन इंग्लिशमध्ये ग्रोस या शब्दाचा अर्थ तुम्हाला माहिती आहे काय आहे? आणि खरं सांगायचं तर ग्रोसच आहे ही बॉडी. कसं आहे माहिती आहे का? कारण की ह्या शरीरातून ज्या गोष्टी बाहेर निघतात ना, फिजिकल मॅटर दॅट कम्स आउट ऑफ दिस बॉडी, वी कॅनॉट इव्हन डिस्कस इन पब्लिक. वी डोंट वॉन्ट टू डिस्कस इन पब्लिक बिकॉज बिकॉज इट इज ग्रोस, नाही का? तर हा जो स्थूल देह आहे त्याला आपल्याला टाकून द्यायचं. टाकून द्यायचं म्हणजे काय की आपलं त्याच्यासोबत जे आकर्षण आहे किंवा आसक्ती आहे ती सोडायची. नंतर सूक्ष्म देह. आता सूक्ष्म देह इज मोर सटल. सूक्ष्म देह म्हणजे सूक्ष्म या अर्थातच, याचा अर्थ इंग्रजीमध्ये सटल. सूक्ष्म म्हणजे सटल. तर सटल बॉडी ऑल्सो यू हॅव टू गेट इट ऑफ. सटल बॉडी कुठली आहे? सटल बॉडीमध्ये काय येतं माहिती आहे का? आपलं मन, बुद्धी, चित्त, अहंकार ह्या सगळ्या गोष्टी येतात. आवर माइंड किंवा आवर प्राण. प्राण म्हणजे आता आपल्याला तुम्हाला असं फिजिकली दिसणार नाही प्राण, परंतु तुम्हाला तो जाणवेल ना. You can feel your energy within you, right? So the energy body and the mind body and the identification, विज्ञानमय कोश, प्राणमय, मनोमय आणि विज्ञानमय कोश, हे तीन जे कोश आहेत ना, ह्यांना एकत्रित केलं तर त्याला म्हणतात सूक्ष्म देह. ठीक आहे. दिस इज द सटल बॉडी. त्या सटल बॉडीमध्ये काय होतं, त्याच्यात संकल्प उठतात. म्हणजे वी डिझायर टू डू समथिंग. आपल्या मनामध्ये अमुक गोष्ट करण्याची इच्छा किंवा उर्मी किंवा प्रवृत्ती उत्पन्न होते. सो दॅट इज सूक्ष्मदेह. आणि मग आपला जो देह आहे तो त्या दृष्टीने सगळ्या क्रिया करतो, असं होतं. म्हणजे आपल्या मनामध्ये येतं की आता आपण अमुक अमुक वेळ झालेली आहे तर ज्ञानेश्वरीचा अभ्यास करावा. आणि मग आपण हे सगळं लॅपटॉप उघडतो, म्हणजे आपले हात चालायला लागतात, हे लॅपटॉप उघडतात, मग लॅपटॉपवर आपण टायपिंग करून त्या साईटवर जातो आणि मग ते साईट उघडतो. अशा प्रकारच्या गोष्टी देहाच्या मार्फत होतात वन्स द संकल्प इज देअर. तो संकल्प होतो विज्ञानमय कोशामध्ये. त्याच्यानंतर स्थूल देहामध्ये किंवा अन्नमय कोशामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण करतो. आणि जो प्राणमय कोश आहे तो ह्या अन्नमय कोशाला ॲनिमेट करतो. सो द प्राणमय कोश इज द एनर्जी बॉडी दॅट ॲनिमेट्स द ग्रोस बॉडी. लक्षात येत आहे? तर संकल्प आपला विवेक, विवेक नाही सॉरी, विज्ञानमय कोश जो आहे ना तिथे होतो. सो दीज आर लेयर्स ऑफ अवर ओन सेल्फ. सो दिस इज द ग्रोस बॉडी विच इज द स्थूल देह. नंतर सूक्ष्म देहामध्ये तीन लेयर्स आहेत. एक म्हणजे प्राणमय कोश विच इज द एनर्जी बॉडी. देन देर इज मनोमय कोश विच इज द इमोशनल सेल्फ और इमोशनल माइंड. नंतर विज्ञानमय कोश म्हणजे विच इज द अहंकार, विच इज द सेन्स ऑफ डुअरशिप, की मी हे करणार आहे. तर हे तीन जे कोश आहेत त्यांना म्हणतात सूक्ष्म देह म्हणजे सटल बॉडी. आणि जो तिसरा आहे तो कारण देह. कारण देह म्हणजे जिथे आपण एन्जॉयर असतो. कारण देह, आनंदमय कोश. जो करता आहे तो कशा करता करतो कर्म? कारण की मला आनंद व्हायला पाहिजे. आता जो आनंद आपल्याला होतो ना एखादी गोष्ट करण्यामुळे, तो सगळ्यांचा आनंद सारखाच आहे बरं का. सो फॉर एक्झाम्पल, मी बोलण्यामुळे मला आनंद होतोय, किंवा मी हा जो अभ्यास करतोय ज्ञानेश्वरीचा त्याच्यामुळे मला आनंद होतोय, आणि तुम्हाला हा ज्ञानेश्वरीचा अभ्यास माझ्यासोबत केल्यामुळे किंवा हे सगळं तुम्ही ऐकतात त्याच्यामुळे आनंद होतोय. तर हा आनंद जो आहे ना तो सेम आहे. दॅट इज द कारण देह. दॅट इज द आनंदमय कोश. दॅट इज कॉमन टू ऑल ऑफ अस. तर हे स्थूल, सूक्ष्म आणि कारण हे तिन्ही देह मागे टाकून, म्हणजे विचाराने ह्यांचा निराश करून, हे मी नाही आहे, ह्याच्या पलीकडे मी आहे,
आय एम बियॉन्ड ऑल दीज लेयर्स. ह्या पाचही कोशांच्या पलीकडे मी आहे. त्यांच्या पलीकडे मी म्हणजे प्युअर कॉन्शियसनेस. नॉर्मली आपण त्या विज्ञानमय कोशामध्ये असतो सगळेजण, नाही का? विज्ञानमय कोशामध्ये आपल्याला असं वाटतं की हा म्हणजे मी आहे. So when we are identified with our subtle body, when we are identified with our mind, our energy, and our sense of doership, then we do things in the world. आणि we think that we are doing the things in the world. आपल्याला जो जुना श्लोक आपण अनेक अध्यायांपूर्वी वाचला होता, आठवत आहे ना? प्रकृते क्रियमाणानि गुणे कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहम इति मन्यते. जो विमूढात्मा आहे तो स्वतःला कर्ता मानतो. ऑल्दो ह्या सगळ्या ज्या क्रिया आहेत ह्या सगळ्या प्रकृतीच्या गुणांमुळे घडत आहेत. आपल्याला असं वाटतं की मी करतो या गोष्टी. हा, जर त्या प्रकृतीमध्ये गुणांचं एकमेकांशी इंटरॅक्शन होत नसलं तर माझ्या तोंडातनं शब्द निघणारच नाही. पण मला असं वाटतं की मी बोलतोय, कारण की मी विमूढात्मा आहे. आय एम द डिल्युडेड वन. आय एम थिंकिंग दॅट आय एम डुईंग दिस. हा, जर मला असं वाटलं की हे मी करतोय तर आय एम द ग्रेटेस्ट फूल ऑफ ऑल. मला हे माहिती पाहिजे की हे सगळं जे होतंय हे भगवंताच्या कृपेनी, सरस्वतीच्या कृपेनी आणि प्रकृतीमध्ये ज्या काही देवता आहेत, ज्या देवतांची आपल्यावर कृपा आहे, त्या देवतांच्या कृपेमुळे हे सगळं होतंय. मी हे करण्याची माझी पात्रताच नाहीये. हा जो विज्ञानमय कोश आहे ना, दॅट विज्ञानमय कोश इज ओनली अन अपिअरन्स. तो देखील मिथ्या आहे, खरा नाहीच आहे तो पण. जे आपली जी इंडिव्हिज्युअलिटीची भावना आहे, द सेन्स ऑफ इंडिव्हिज्युअलिटी, दॅट इज अन अपिअरन्स. इट्स नॉट ट्रू, इट्स नॉट रिअल. तर त्याला जर आपण खूप सिरियसली घेतलं, मग काय होईल? मग आपल्याला सुख होईल, दुःख होईल. आणि मग आपल्याला असं वाटेल की लोकांनी आपल्याला चांगलं म्हटलं तर आपल्याला खूप आपण विल गो ऑन क्लाउड नाईन. आणि समजा आपल्याला लोकांनी टीका केली तर मग आपण विल गेट डिप्रेस्ड. अशा गोष्टी होतील इफ वी आर स्टक टू आवर इंडिव्हिज्युअलिटी. पण इफ वी आर नॉट स्टक टू आवर इंडिव्हिज्युअलिटी, देन we will not be bothered by whether people are praising us or whether they are condemning us. जे लोक तुमच्याकडे ज्या दृष्टिकोनातनं बघतील त्या दृष्टिकोनातनं तुम्ही त्यांना तसे दिसाल. जर एखाद्या व्यक्तीला आपल्याबद्दल आदर नसला तर आपण जर चांगलं केलं तर त्यांना जळफळाट होईल. ठीक आहे ना, कारण की त्यांना आदर नाहीये. पण जर त्यांना आपल्याबद्दल आदर असला तर मग समजा आपण काहीतरी चांगलं केलं तर मग ते आपलं कौतुक करतील. परंतु त्याच्यामुळे आपल्याला हुरळून जायची पण गरज नाहीये. किंवा ज्यांना आपल्याबद्दल आदर नाहीये त्यांनी जर आपल्याला आपली निंदा केली तर त्याच्यामुळे आपल्याला डिप्रेशन यायची पण काही गरज नाहीये. वी डोंट हॅव टू unnecessarily pay attention to what people say about us. We are answerable to our own conscience. आपण जी आपल्या स्वतःची सदसद विवेक बुद्धी आहे ना, तिला उत्तरदायी आहोत. त्याच्यामध्ये जर आपल्याला माहिती असेल की आपण जे योग्य आहे ते केलेलं आहे, परंतु आपण योग्य केलं तर इतर लोकांना ते योग्य आहे असं वाटेलच अशी आपण खात्री नाही देऊ शकत. असं होऊ शकतं की आपल्याला जे योग्य वाटतंय ते इतर कोणाला तरी योग्य नाही वाटणार. तर त्याला आपण काही नाही करू शकत, नाही का? आपण फक्त म्हणू शकतो की आय एम सॉरी, आता तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करा. आणि काय आपण असा आग्रह पण नाही करू शकत ना कोणाला की तुम्ही हे करायलाच पाहिजे म्हणून. नाही नाही, तुम्हाला जे वाटेल योग्य वाटतं ते तुम्ही करा. आपल्याला जे योग्य वाटतं ते आपण करावं. आपण इतरांसाठी करण्याची इच्छा किंवा विलिंगनेस दर्शवावी. परंतु ते ॲक्सेप्ट करण्याची जर त्यांची इच्छा किंवा विलिंगनेस नसेल किंवा अपेक्षा खूप जास्त असतील तर त्याला आपण काही नाही करू शकत, नाही का? वी हॅव टू से की हां भाई, आपण इतकं करू शकतो, आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं आपण करू शकतो. ते जर ॲक्सेप्टेबल नसेल तर मग आता आपण काही नाही करू शकत ना. कॅनॉट रिअली हेल्प इट, असं आहे. तर स्थूल सूक्ष्म कारण हे सगळे देह मागे टाकून, म्हणजे विचाराने ह्यांचा निराश करून की हे मिथ्या आहेत, these are appearances, पंचभूतांच्याही माथ्यावर जो चढतो. पंचमहाभूत कुठली आहेत? पंचमहाभूत आहेत आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी.
दीज आर ऑल्सो अपिअरन्सेस टू होम, टू मी दी ऑब्झर्वर, नाही का? ह्या सगळ्या गोष्टी मला माझ्या आतमध्ये त्यांच्या प्रतिबिंब रूपानेच जाणवतात ना. म्हणजे काय आहे की ही पंचमहाभूत बाहेरची आणि माझ्या आतमध्ये त्यांचं पडलेलं प्रतिबिंब, ह्या दोन्ही गोष्टी एकमेकांवर अवलंबून आहेत. अशा प्रकारे पंचमहाभूतांना सुद्धा तो मागे सोडतो, त्यांच्या माथ्यावर जो चढतो. म्हणजे काय की पंचमहाभूतांचा निराश करतो. निराश करतो कसा करतो? की ही नोज की ही पंचमहाभूत जी आहेत, दीज आर अपिअरन्सेस, दे आर नॉट रिअल. याप्रमाणे चांगल्या रीतीने त्या ठिकाणी स्थिर राहून शुद्ध आत्मप्रकाशाच्या योगाने आपल्या डोळ्यांनी प्रत्यक्ष माझं जन्मराहित्य, जन्मराहित्य म्हणजे मी जन्मलेलो नाहीये, याप्रमाणे चांगल्या रीतीने त्या ठिकाणी स्थिर राहून, कुठल्या ठिकाणी स्थिर राहून? ऑन धिस स्टेबल प्लॅटफॉर्म, जिथून मला ह्याचं ज्ञान झालेलं आहे की हा देह म्हणजे मी नाहीये, अनात्म वस्तू म्हणजे मी नाहीये, पंचमहाभूत म्हणजे मी नाहीये, स्थूल सूक्ष्म कारण देह हा पण मी नाहीये, मी ह्यांच्याही पलीकडे आहे. हे ज्याला कळतं, ह्याप्रमाणे चांगल्या रीतीने ज्याला ह्या ठिकाणी म्हणजे या बेसिसवर किंवा या अंडरस्टँडिंगवर जो फर्मली उभा आहे, शुद्ध आत्मप्रकाशाच्या योगाने, प्युअर आत्मप्रकाश म्हणजे सेल्फ इल्युमिन्ड लाईट, आपल्या आत्म्याचा जो प्रकाश आहे त्याच्या योगाने आपल्या डोळ्याने प्रत्यक्ष माझं जन्मराहित्य जो जाणतो, जो भगवंताचं जन्मराहित्य किंवा स्वतःच्या शुद्ध जाणीवेचं जन्मराहित्य, इट डझंट एव्हर गेट स्टार्टेड और इट डझंट गेट बॉर्न, इट इज ऑलवेज देअर. दॅट अवेअरनेस इज ऑलवेज देअर. त्या अवेअरनेसचा न कधी जन्म होऊ शकतो, न कधी त्याचा मृत्यू होऊ शकतो, है ना. मी आरंभाच्या पलीकडील म्हणजे अनादी आहे आणि सर्व लोकांचा मुख्य ईश्वर आहे, अशा मला जो पुरुष या प्रकारे जाणतो, तो पुरुष पाषाणामध्ये परीस जसा श्रेष्ठ किंवा सर्व रसात अमृत जसं श्रेष्ठ, त्याप्रमाणे तो मनुष्याच्या आकाराने असलेला माझा श्रेष्ठ अंश आहे असं समज. तो मला काय समजतो? की जो मला असं समजतो, पुरुषांमध्ये असा परीस सगळ्यात श्रेष्ठ आहे. परीस म्हणजे कुठला दगड आहे? परीस म्हणजे असा दगड आहे की जो लोखंडाला लागला की त्या लोखंडाचं सोनं होतं असं म्हणतात. अशा प्रकारचा परीस कुठे आहे किंवा नाही आहे हे मला माहित नाही. परंतु अशा प्रकारचा दगड जर असला तर तो दगड सगळ्यात श्रेष्ठ आहे ना, कारण की त्यांनी लोखंडाला आपण चिकटवलं की लोखंडाचं सोनं होतं. Right? किंवा सर्व रसांमध्ये अमृत जसं श्रेष्ठ आहे. अमृत म्हणजे नेक्टर, ते प्याल्यानंतर आपण अमर होतो. ते अमृत म्हणजे काय माहितीये का? ते ज्ञानामृत आहे. खरं अमृत जे आहे ते ज्ञानामृतच आहे. खरं अमृत नावाची अशी गोष्ट नाही आहे की जसं आपण ते दूध आटवलं कोजागिरीच्या रात्री आणि मग ते आपण चंद्रामध्ये ठेवलं चंद्रप्रकाशामध्ये आणि मग ते जे तयार झालं त्याला आपण अमृत म्हणतो आणि पितो आणि मग आपण कधीच मरणार नाही, म्हणजे आपला देह कधी अंत होणार नाही असं मानतो. अशा प्रकारचं अमृत नसतं. अमृत म्हणजे अंडरस्टँडिंग, अमृत म्हणजे ज्ञान, अमृत म्हणजे नॉलेज, अमृत म्हणजे अवेअरनेस. व्हॉट अवेअरनेस? दॅट आय वॉज नेव्हर बॉर्न अँड आय कॅन नेव्हर डाय. हे ज्याला समजलेलं आहे ना, त्याला त्या ज्ञानाचं अमृत मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे तो अमृत झालेला आहे किंवा अमर्त्य झालेला आहे ना. त्याप्रमाणे तो मनुष्याच्या आकाराने असलेला माझा श्रेष्ठ अंश आहे असं समज. अशा प्रकारे जो मला समजतो तो माझा श्रेष्ठ अंश आहे असं समज. तो ज्ञानाची चालती मूर्ती आहे. त्याचे अवयव ते सुखाला फुटलेले अंकुर आहेत. परंतु त्याच्या ठिकाणी दिसणारा माणूसपणा हा लोकांच्या दृष्टीला होणारा भ्रम आहे. म्हणजे कसं आहे की तो दिसायला तुम्हाला माणसासारखा दिसेल, परंतु तो माझा अंश आहे आणि त्याचा माणूसपणा हा लोकांच्या दृष्टीला होणारा भ्रम आहे. म्हणजे यू हॅव अज्युम्ड दॅट पर्सन टू बी ए ह्युमन बिईंग. नो नो नो, ही इज प्युअरली डिवाइन. परंतु बिकॉज यू कॅनॉट रेकॉग्नाइज हिम, यू आर थिंकिंग दॅट ही इज ओनली अ ह्युमन बिईंग. असं आहे. अर्जुना, हिरा जर अकस्मात कापरात सापडला आणि त्याच्यावर जर पाणी पडलं, तर त्या पाण्याकडून तो विरघळल्याशिवाय भिन्न असा बाहेर निराळा कसा पडणार नाही? तर पडेल. तो कापरासारखा पाण्यात विरघळणार नाही. म्हणजे समजा हिरा एखादा कापराच्या आत असला तर त्याच्यावर समजा पाणी पडलं, तर आता समजा कापूर आणि त्या कापराच्या आतमध्ये हिरा आहे असं समजा.
हम्म. तर हिरा आपल्याला बाहेरून दिसणार नाही, आपल्याला बाहेरून कापूरच दिसेल. पण समजा त्याच्यावर पाणी पडलं तर मग ते कापूर विरघळून जाईल, पण हिरा थोडीच विरघळेल. हिरा तर दिसेल आपल्याला, नाही का? त्याचप्रमाणे मनुष्य प्राण्यात जरी तो शरीरधारी दिसला, तरी पण त्याच्या ठिकाणी जन्म मृत्यू आदी करून प्रकृती दोषांची गोष्टही माहिती नसते. तर अशा प्रकारचा जो माणूस आहे ना, तो तुम्हाला दिसायला बाहेरून माणसासारखा दिसेल, परंतु आतून त्याला माहिती आहे की मी ना जन्मलो आहे ना माझा कधी मृत्यू होऊ शकतो. आतून त्याला त्याची जी जाणीव आहे स्वतःच्या अमृतत्वाची, ती जाणीव पक्की आहे. त्यामुळे त्याचं शरीर बदलेल. आय कॅन टेल यू वन थिंग, पण अशा मनुष्याचं शरीर लवकर नाही बदलणार. अशा प्रकारच्या मनुष्याचं शरीर ना, इट विल नॉट एज व्हेरी क्विकली, असं होईल. ते आपल्याला दिसेल. मी आपले ज्ञानेश्वर महाराज म्हणा ना, ज्ञानेश्वर महाराज बघा, ज्ञानेश्वर महाराजांनी 21 वर्षामध्ये जेवढं काम केलं, आणि ते ॲज ए यंग ॲडल्ट ॲट द एज ऑफ 21, 21व्या वर्षी ते बसून समाधीमध्ये गेले, संजीवन समाधीमध्ये गेले, नाही का? ज्ञानेश्वरांचे आपण जे चित्र बघतो, ती दे लुक लाईक ए 21 year old बॉय, नाही का? तर अशा प्रकारे जी व्यक्ती भगवंताच्या कृपेनी स्वतःच्या स्वरूपामध्ये स्थित असते, ती बाहेरून दिसायला मनुष्यासारखी जरी दिसली, तरी सुद्धा आतून त्या व्यक्तीची खात्री झालेली असते की आपण मरू नाही शकत. त्याला म्हणतात महामृत्युंजय. त्याला म्हणतात महामृत्युंजय. त्यांनी मृत्यूवर जय मिळवलेला आहे. कारण की त्याला हे कळलेलं आहे की मृत्यू फक्त शरीराच होतो, आणि शरीर तर मी नाही आहे. दॅट इज वाय ही इज इमॉर्टल. त्या पुरुषाला आपोआपच पाप टाकून जातात. अशा मनुष्याच्या हातून पाप होणारच नाहीत. म्हणजे द वन हू रिअलाइजेस हिमसेल्फ ॲज प्युअर कॉन्शियसनेस, टोटली नॉन ड्युअल, अशा व्यक्तीच्या हातून कुठल्याही प्रकारचं पाप घडणारच नाही. पापच त्याला सोडून पळून जातील. त्याच्या मनामध्ये पाप करण्याची वासना येणारच नाही. कारण की पाप करण्यासाठी दुसरं काहीतरी पाहिजे नाही ते. इफ देर इज नो अदर, व्हॉट काइंड ऑफ पाप इज पॉसिबल? इट इज नॉट पॉसिबल, नाही का? त्या पुरुषाला आपोआपच पापे टाकून जातात. म्हणजे तो मनुष्य पाप नाही टाकत, पाप त्याला टाकतात. ज्याप्रमाणे आग लागलेल्या चंदनाच्या झाडाला त्याला वेढा घालून असलेले साप सोडून जातात, त्याप्रमाणे मला जो ओळखतो तो संकल्पाकडून टाकला जातो. म्हणजे कसं आहे की आपल्या मनामधले जर खळमळ पूर्णपणे चालले गेले, तर काय होईल की आपण ज्या करू नये त्या गोष्टी करणारच नाही. त्यामुळे त्या गोष्टी करणारे आपले जे आधीचे मित्र होते, म्हणजे आता तुम्हाला अगदी सोपं उदाहरण देतो की समजा मी असं ठरवलं की आता आजपासून मी दारू पिणार नाही. हा, एक्झाम्पल आहे हे. मी दारू पित नव्हतो कधीच, पण समजा मी दारू पित असलो आणि आता मी सांगितलं सगळ्यांना की मी आता दारू पिणार नाही, किंवा मी स्वतःच ठरवलं, सांगितलं नाही. तर आता समजा कोणी आपल्याला बोलवलं ड्रिंक्स पार्टीसाठी आणि आपण दारू नाही प्यालो, तर मग काय होईल की काही दिवसानंतर ते लोक आपल्याला दारू प्यायला, पार्टीला यायला बोलवणं सोडून देतील. म्हणजे काय झालं की आपण दारू सोडली आतून, राईट, आपल्या मनाने, परंतु नंतर मग त्या दारूनीच आपल्याला सोडलं ना, असं झालं. तर ज्याप्रमाणे आग लागलेल्या चंदनाच्या झाडाला त्याला वेढा घालून असलेले साप सोडून जातात, त्याप्रमाणे जो मला ओळखतो तो संकल्पांकडून टाकला जातो. आणि त्याच्या मनात संकल्प उठतच नाही. तो संकल्प वोंट बॉदर हिम एनिमोर. त्याच्यानंतर त्याच्या मनामध्ये जे जे करण्यायोग्य असेल, जेव्हा जेव्हा करण्यायोग्य असेल ते केलं जाईल. मी अमुक हे करतोय किंवा मला अमुक हे करायचंय, आणि वर्स्ट ऑफ ऑल म्हणजे माझ्या स्वतःसाठी काहीतरी करायचंय, हा संकल्प त्याच्या मनामध्ये चुकून पण येणार नाही. तेच मला कसं जाणावं असं जर काही तुझं मन कल्पील, तर मी असा आहे आणि हे माझ्यापासून झालेले निरनिराळे पदार्थ आहेत ते ऐक. आता तेच मला कसं जाणावं असं जर तुझं मन कल्पील, म्हणजे तुझ्या मनात जर असं आलं की मला कसं, म्हणजे अर्जुनाला असं सांगतोय कृष्ण की तुला जर असं वाटलं की मला तू कसं जाणावं, हाऊ विल यू आयडेंटिफाय मी, तर माझ्यापासून झालेले जे निरनिराळे पदार्थ आहे, ऑल ऑफ द थिंग्स दॅट आय एम मॅनिफेस्टेड इन, ते तू आता ऐक. सो आय एम गोइंग टू टेल यू व्हॉट आय एम मॅनिफेस्टिंग ॲज.
ते माझे विकार भिन्न भिन्न प्राण्यांमध्ये त्यांच्या त्यांच्या प्रकृतीसारखे बनून संपूर्ण त्रैलोक्यात पसरलेले आहेत. ते माझे विकार म्हणजे ही इज टॉकिंग अबाउट दीज थिंग्स, म्हणजे हिज मॅनिफेस्टेशन्स आर हिज विकार. विकार हा शब्द आपण नेगेटिव्ह कॉनोटेशन मध्ये घेतो. आणि खरं म्हटलं तर जर प्युअर कॉन्शियसनेस इज मॅनिफेस्टेड, दॅट मॅनिफेस्टेशन आपण त्याला विकार म्हणूनच बघितलं पाहिजे. प्युअर कॉन्शियसनेस डझंट नीड टू मॅनिफेस्ट इट सेल्फ, नाही का? प्युअर कॉन्शियसनेस इज नॉट इज अनमॅनिफेस्ट. त्यामुळे जेव्हा ते मॅनिफेस्ट होतं तेव्हा त्याच्यामध्ये थोडासा विकार आला म्हणून ते मॅनिफेस्ट होत आहे. पण ते भिन्न भिन्न प्राण्यांमध्ये, वेगवेगळ्या प्राण्यांमध्ये त्यांच्या त्यांच्या प्रकृतीसारखं बनून, त्यांच्या त्यांच्या प्रकृतीसारखं बनून, सो व्हॉट एव्हर द युनिक कॅरेक्टरिस्टिक ऑफ ईच ॲनिमल इज, ते जे मॅनिफेस्टेशन आहे ते माझं मॅनिफेस्टेशन आहे, असं बनून संपूर्ण त्रैलोक्यात पसरलेलं आहे. म्हणजे त्रैलोक्य म्हणजे स्वर्ग, नर्क आणि पृथ्वी, असे त्रिलोक हे सगळीकडे पसरले आहेत. ते तू आता ऐक, हे ते आम्हाला सांगणार आहेत. अशा प्रकारे हा तिसरा श्लोक आणि त्या तिसऱ्या श्लोकावरच्या सगळ्या ओव्या आपण आत्ता बघितल्या. तर त्याच्याबद्दल कोणाला काही जर चिंतन करायचं असेल तर आपण करू शकता. जर काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता. इट वॉज ऑल वंडरफुल, ब्युटिफुल. ते 3 श्लोक आपण आज बघितले. हर्षद बेहरे, गो हेड प्लीज, अनम्यूट युअर सेल्फ आणि यू कॅन, इफ यू वॉन्ट टू स्टार्ट युअर व्हिडिओ दॅट वुड बी ग्रेट टू. बोला हर्षद, नमस्कार दादा. बोला. दादा आता आपण 5 वेगवेगळ्या कोशांबद्दल थोडासा विचार केला इथे. हा, तर त्याचा क्रम अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय असा आहे का? येस. एका ह्याच्यामध्ये. ओके. आणि हे अन्नमय, सगळे अन्नमयपेक्षा सूक्ष्म इज प्राणमय. ओके. ओके, प्राणमय कोश म्हणजे आवर एनर्जी बॉडी. सो द एनर्जी दॅट ॲनिमेट्स दिस अन्नमय कोश. अन्नमय कोश इज जड. अन्नमय कोशामध्ये जर प्राणमय कोश असला ना तरच ते अन्नमय कोश काही करेल. अदरवाईज आपण शवासारखे पडून राहू. आपण रोज करतो ना शवासन योगासनांच्या वर्गात. हां, ओके, तर तेव्हा प्राण सुद्धा जो असतो ना, इट बिकम्स व्हेरी स्लो. आपलं ब्रीदिंग ऑल्सो बिकम्स व्हेरी स्लो. ठीक आहे. तो प्राणमय कोश इज मोर सटल. तो प्राणमय कोश होल्ड्स द अन्नमय कोश. बरं, प्राणमय कोश जो आहे ना, इट इज हेल्ड बाय द मनोमय कोश. सो इट इज मोर सटल. माइंड बॉडी इज मच मच मोर सटल. सो बिकॉज ऑफ द माइंड, माइंड विल अफेक्ट द प्राण आणि प्राण विल ऑल्सो अफेक्ट द माइंड, असं आहे. तर प्राण जे आहे ना, दॅट इज द कनेक्शन बिटवीन द ग्रोस बॉडी अँड द माइंड. म्हणून जर प्राणावर ओके, कंट्रोल असला आपला, म्हणून आपण प्राणायाम करतो. सो व्हेन ओके, वी डू द प्राणायाम, त्याच्यामुळे आपलं मन शांत होतं, असं होतं. सो ओके, पहिलं अन्नमय विच इज द ग्रोस बॉडी, नंतर मग प्राणमय विच इज द एनर्जी बॉडी, त्याच्यानंतर मग मनोमय विच इज मोर सटल. पण ती जी तो जो मनोमय कोश आहे ना, दॅट इज बेसिकली द इमोशनल माइंड. त्याच्या पलीकडे जो विज्ञानमय कोश आहे ना, दॅट इज द डिसायसिव्ह माइंड, म्हणजे दॅट इज द वन दॅट वॉन्ट्स टू डू थिंग्स, म्हणजे अहंकार जो असतो ना आपला, तो त्याच्यामध्ये. ओके, अवर सेन्स ऑफ डुअरशिप, दॅट सेन्स ऑफ डुअरशिप इज इन द विज्ञानमय कोश, आणि द सेन्स ऑफ एन्जॉयरशिप इज इन द आनंदमय कोश, असं आहे. ओके. मग हे सगळे जे आपले कोश आहेत, हा, हे व्यक्तीच्या मृत्यूबरोबर नाहीसे होतात का फक्त अन्नमय कोश नाहीसा होतो? अन्नमय कोश जो आहे ना तो ट्रान्सफॉर्म होतो फक्त. अन्नमय कोश म्हणजे त्याचा अपिअरन्स नाहीसा होतो. त्यातलं मटेरियल थोडीच पुढे काय जातं. आपल्या शरीरामध्ये जेवढे मॉलिक्युल्स आहेत हं, ते तर तसेच राहतील ना, ते कुठे जातील? दे विल रिमेन, दे विल जस्ट गेट डिसइंटिग्रेटेड, राईट? ओके, सो द ओनली द फॉर्म चेंजेस. ओके. अँड बिकॉज द फॉर्म चेंजेस वी थिंक दॅट द पर्सन हॅज डाईड, असं नाही होत. आणि त्याचा जो सूक्ष्म देह आहे ना, म्हणजे प्राणमय, मनोमय अनुमय, आणि विज्ञानमय, विज्ञानमय. हा जो सूक्ष्म देह आहे, तो सूक्ष्म देह घेऊन तो पुढे जातो. तो सूक्ष्म देह ट्रॅव्हल्स. त्या सूक्ष्म देहामध्ये मध्ये देर आर इम्प्रेशन्स ऑल्सो ना. ओके. दॅट सूक्ष्म देह आणि ट्रॅव्हल्स आणि म्हणून देन दॅट सूक्ष्म देह विल ट्राय टू फाइंड अनदर बॉडी, सुटेबल बॉडी, असं होतं. दॅट इज द थिअरी. पण हे सगळं अच्छा. शिकवण्यामागचं जे तात्पर्य आहे ना, वाय डू वी learn all these things, or why are these things taught? These things are taught because you want to realize कि you are a continuous unbroken जीव.
तुम्ही मागच्या जन्मातही होता, मागच्या देहातही होता, आता ह्या देहातही आहे आणि पुढच्या देहातही राहणार आहे. म्हणजे तुमचा मृत्यू कुठे झाला? तुम्ही तर अमर आहात, अजन्म आहात, नाही का? हे बरोबर. समजवण्यासाठी. परंतु कसं आहे माहिती आहे का, की आपल्याला जे वाटतं ना, की आपण एक इंडिव्हिज्युअल जीव आहोत आणि बाकी सगळे हे इंडिव्हिज्युअल जीव वेगळे आहेत, दॅट इज अनदर इल्युजन. दॅट इज द ग्रेटर इल्युजन. त्याच्यातनं बाहेर पडायला खूप त्रास होतो. पण द वन हू रिअलाइजेस दॅट ऑल ऑफ दिस इज अन अपिअरन्स, इन्क्लुडिंग दिस जीव बिझनेस, म्हणजे हे सगळे पंचमहाभूत आणि पाच आपले कोश आणि मी जीव, दिस स्टुपिड जीव इज ऑल्सो स्टुपिड. जोपर्यंत आपण स्वतःला जीव मानत असतो ना, तोपर्यंत आपण मोहित असतो. मोह जो आहे तो हा आहे की मी स्वतःला देह आणि जीव मानून बसलेलो आहे. दॅट इज द मिसअंडरस्टँडिंग. तुम्ही मला सांगा ना, तुमच्या जाणीवे व्यतिरिक्त तुम्हाला काय माहिती आहे? काहीच नाही, नथिंग. मला जाणीव आहे हे तुम्हाला कसं माहिती आहे? यू कॅन ओनली सी माय देह, राईट? अँड माय देह हॅपन्स टू बी ए बॉडी, a physical body. That physical body you see, and because from this physical body some sounds are coming, you deduce that this body has प्राणमय कोश, राईट? तर आपल्या सगळ्यांचे प्राणमय कोश वेगळे आहेत, अन्नमय कोश वेगळे आहेत, विज्ञानमय कोश पण वेगळे आहेत, परंतु आपल्या सगळ्यांचा आनंदमय कोश एकच आहे. करेक्ट? आपण जेव्हा रात्री झोपतो ना, तेव्हा आपण सगळेजण आनंदमय कोशात असतो. त्या आनंदमय कोशामध्ये तू, मी, रस्त्यावरचा कुत्रा आणि एखादा डास सगळे सारखेच. So that ओके. Anandamay Kosh, the sense of enjoyership is the same in every jiva. ओके. अच्छा. तर त्याच्यामध्ये जेव्हा आपण जातो ना, आणि जेव्हा वी रिअलाइज की अरे, ज्या गोष्टींमुळे मला आनंद होतोय त्याच गोष्टींमुळे इतर लोकांना सुद्धा आनंद होईल. तर आपण जेव्हा इतरांसाठी त्यांना आनंद वाटेल अशा गोष्टी करायला लागतो ना, तेव्हा वी ड्वेल इन दॅट आनंदमय कोश. तुम्ही जर स्वतःचा आनंदमय कोश वेगळा आणि आपण त्याच्यासाठीच फक्त काहीतरी करू असं म्हटलं ना, तर देन यू आर मिस्टेकन. यू शुड नॉट डू दॅट. तर ते कर्मयोगातून सिद्ध होतं, म्हणजे कर्मयोगातून शक्य होतं, सिद्ध नाही, शक्य होतं. सो व्हेन यू डू कर्मयोग म्हणजे काय, की व्हेन यू डू सर्व्हिस फॉर अदर्स विदाउट एनी एक्सपेक्टेशन इन रिटर्न, देन तुम्ही, हे साधं उदाहरण मी पुष्कळ वेळा देतो, की जी आई असते ना, ती आई आपल्या जेव्हा लहान मुलाला खायला घालते ना, तेव्हा त्या मुलाचं जेव्हा पोट भरतं ना, तेव्हा त्या आईला तृप्ती मिळते. सो द मदर इज प्लीज्ड or fulfilled or satiated when the hunger of the little baby is satiated, असं होतं. हे आपल्याला नाही कळणार, हर्षद तुला नाही कळणार. इथे नाही. ज्या आपल्या बहिणी आहेत त्यांना माहिती, ज्यांना मुलं आहेत. बरोबर दादा. असं आहे. प्रश्न असा ॲक्च्युली मला असा होता, की गो म्हणजे अहेड. हे सगळे कोश शिल्लक राहतात आपले आणि पूर्वीच्या काळी ऋषीमुनी तप आणि साधना करून आपल्या जडदेहातून ते सूक्ष्मदेहाला बाहेर काढू शकत होते हा, आणि सर्वत्र संचार करून त्यांच्यामध्ये इतकी साधना होती की ते परत आपल्या जडदेहात येऊ शकत होते. करेक्ट. कारण शक्य आहे ना. कारण अरुंधती वसिष्ठ हे ताऱ्यांचा जे ड्युएल आहे हो हो त्यांचा हो. असा पूर्वीच्या ह्याच्यात म्हटलं जातं की त्यांनी आपल्याकडे दुर्बिणी किंवा असं काही नव्हतं पण त्यांना हे माहीत होतं आणि त्याप्रमाणे हम्म. त्यांनी यांची नोंद केलेली आहे. हो. तर म्हणजे मग त्यांना ही साधनं होती का की आपला हे सगळे कोश आहेत आता आपण जे सूक्ष्मदेहाचं वर्णन केलं तर ते हम्म. त्यांच्या साधनेनुसार तपानुसार आत बाहेर करू शकत होते आणि हो, मग जेव्हा अच्छा. ओके. शक्य आहे मग. ओके. नाही म्हणजे तेच मला ह्या सगळ्या आता मी ऐकलं तेव्हा माझ्या मनात तो प्रश्न आला, की मग हे आणि ते सारखंच होतं का? की तेव्हा जे म्हणायचे, की मी सूक्ष्मदेह घेऊन बाहेर गेलो आणि परत आतमध्ये आलो आपल्या जडदेहामध्ये. मग त्यांचा तो सूक्ष्मदेह आणि हे आता आपण जे वर्णन केलं हे सारखंच आहे. सिमिलर आहे, परंतु आपल्याला ना ह्या सगळ्या वर्णांमध्ये आणि ह्या सगळ्या सिद्धींमध्ये अडकायचं नाहीये. ओके. आता नाव यू थिंक ऑफ दिस स्ट्रेट फॉरवर्ड, अगदी स्ट्रेट फॉरवर्ड. ही गोष्ट आपण ऐकली अरुंधती आणि वशिष्ठाची. हं. ही कोणाला कळली? तुला कळली. कुठे कळली? हो. तुझ्या हात कळली, बरोबर. नाही का? सो हे सगळंच्या सगळं आपल्या जाणीवेत होत आहे. आणि ओके. आपल्याला ह्या गोष्टी सांगितल्या जाण्यामागचं जे कारण आहे किंवा जे तात्पर्य आहे ते हे आहे, की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींवरनं काहीतरी शिका तुमच्या आतच, आणि ओके. देन कम बॅक टू युअर ओन सेल्फ, की हे कोण शिकतोय?
हु इज द वन हु इज अंडरस्टँडिंग दिस, हु इज द वन हु इज नोईंग दिस. जेव्हा हे लक्षात येतं की हे सगळंच्या सगळं आपल्या आतमध्ये, आपल्या जाणीवेमध्ये सगळं सुरू आहे, तेव्हा आपण हळूहळू बाहेरून विरक्त होऊन, अनासक्त होऊन आपल्या आतमध्ये यायला लागतो. दॅट इज व्हेन द स्पिरिच्युअल सीकर इज बॉर्न. म्हणून तर आत्ता पहिले सांगितलं ना श्रीकृष्णाने की ज्यांनी बाहेरच्या जगापासून तोंड वळवून विषयांकडून, इंद्रियांकडून, मनाकडून, मनोमय कोश, सूक्ष्म देहाकडून, महाभूतांकडून, सगळीकडून तोंड उलट करून पाठ फिरवून त्यांच्याकडे जो स्वतःकडे आलेला आहे, तो खरा साधक आहे. तो विमूढात्मा आहे. अहंकार विमूढात्मा. विमूढात्मा आहे तो, अमूढात्मा आहे. सॉरी, ही इज अमूढ, ही इज नॉट विमूढ. विमूढ इज डिल्युडेड, सुप्रीमली डिल्युडेड. विमूढात्मा म्हणजे विशेष नुसता मूर्ख नाही, महामूर्ख, तो विमूढ आहे. परंतु जो अमूढ आहे तो जगाकडे, विषयांकडे, इंद्रियांकडे, महाभूतांकडे पाठ फिरवून स्वतःकडे बघेल. ही अरुंधती वशिष्ठाची गोष्ट ऐकल्यानंतर सुद्धा त्याच्यातून शिकायचं काय आपल्याला? शिकायचं काय की अशा प्रकारच्या सिद्धी प्राप्त होऊ शकतात कोणालाही. परंतु जर अशा प्रकारच्या सिद्धींमध्ये आपण अडकलो ना, तर मग आपण त्याच्याच मध्ये अडकून जाऊ. मग लोकांना एक्झिबिशन करत राहू की हे बा माझ्याकडे अशी सिद्धी आहे. ओके. So it is better not to get stuck in that. Yes, I mean this story is good. All the stories are told basically for this. इव्हन ही गीता जी आहे ना, गीतेची स्टोरी आपण ऐकतोय, बेसिकली गीतेची स्टोरीच आहे ही सगळी. हे सगळे शब्द जे आहेत ना, ह्या शब्दांनी आपल्याला स्वतःच्या स्वरूपाचं दर्शन होणार नाहीये. हे सगळे शब्द जे आहेत ना, दीज आर पॉइंटर्स. म्हणजे तू जर पुण्याला राहत असला आणि तुला जर मुंबईला जायचं असलं, तर रस्त्यावर तुला एक पाटी दिसेल. पुण्यामध्ये अशी एक पाटी असं म्हणतात, तिच्यावर लिहिलंय, असं लिहिलंय, या दिशेने डायरेक्शन दिलंय, ॲरो, त्याच्या खालती लिहिलंय तुमची मुंबई, ह्या दिशेने. ओके. तर तो नुसता जर आपण फलक बघितला तर आपण मुंबईला पोहोचू का? नो नो नो. तो फलक बघितल्यानंतर त्या दिशेने चालणं आवश्यक आहे, तेव्हा तुम्ही केव्हा तरी जाऊन मुंबईला पोचाल. त्याचप्रमाणे गीतेचे हे सगळे शब्द किंवा आपलं हे जे चिंतन आहे ना, दीज आर पॉइंटर्स इन दॅट डायरेक्शन. व्हॉट डायरेक्शन? टू रीच अवर ओन ट्रू सेल्फ. आणि वन्स यू रीच युअर ओन ट्रू सेल्फ, त्याच्यानंतर तुम्ही कुठल्या रस्त्याने आले, कुठला बोर्ड बघितला, किंवा त्या बोर्डचं जे महत्व होतं ना, ते त्या तुम्हाला त्या डायरेक्शन देण्यापुरतंच होतं फक्त. वन्स यू रीच दॅट डेस्टिनेशन, देन दॅट बोर्ड बिकम्स रिडंडंट. म्हणजे एक काळ असा येईल की जेव्हा ह्या गीतेच्या पुस्तकाची गरज नाही उरणार. मग काय होईल? मग आपण गीतेचा अभ्यास का बरं करू? कारण की इट इज ए जॉय टू डू इट. सो वी डू इट बिकॉज इट्स ए जॉयफुल ऍक्टिव्हिटी. नॉट जस्ट गीता रिडिंग बट एनिथिंग. आपण जे काही करू ते आनंदाने करू. कुठलंही काम करा तुम्ही. तुम्ही जर चहा विकत असाल तर चहा विका आनंदाने. तुम्ही जर प्रधानमंत्री झाला, तुम्ही प्रधानमंत्री व्हा आनंदाने. असं होईल. तर अशा प्रकारे जी व्यक्ती स्वतःच्या स्वरूपामध्ये स्थित असते ना, ती जगामध्ये जेव्हा जे करण्याची आवश्यकता असते ती निरासक्त वृत्तीने, अनासक्त वृत्तीने, निस्वार्थी वृत्तीने करत राहते आणि आनंद प्रगट करते ते करत असण्यामध्ये. ते केल्यामुळे मला काहीतरी मिळेल आणि मग मी सुखी होईन वगैरे असल्या भ्रमामध्ये ती व्यक्ती नसतेच. तर अशा प्रकारे जर आपण राहू शकलो तर ही गीता आणि ही ज्ञानेश्वरी आपण आत्मसात केलेली आहे असं आपण समजू शकू. ह्या चिंतनात आपण पुढचे काही दिवस राहू आणि मग पुन्हा पुढच्या वेळेस भेटू. धन्यवाद. थँक्यू ओम दादा. पूर्णमद पूर्णमिदम पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांति शांति शांति. हरि ओम. श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम. नमस्कार.